कोरोना संसर्गाचे नियम पाळून सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहपूर्ण अशा वातावरणात साजरी झाली. थोर साहित्यिक, दीनदलित, गोरगरीब आणि वंचितांची अस्मिता तसंच बुलंद आवाज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती साजरी होते. या जयंतीच्या पार्श्वभूमीवर कोरोनाच्या सावटातही अण्णाभाऊ प्रेमींचा उत्साह तसूभरही कमी झालेला दिसला नाही. अत्यंत उत्साहाच्या वातावरणात आज अण्णाभाऊ प्रेमींनी साहित्यरत्न अण्णाभाऊंना विनम्र अभिवादन केलं. या जयंतीच्या निमित्तानं अस्मिता विजनचे प्रतिनिधी रवी ढोबळे यांनी घेतलेला हा आढावाही आपण पाहूयात. सोलापूर शहरातील अण्णाभाऊ साठे चौक परिसरातल्या अण्णाभाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या ठिकाणी अभिवादनासाठी तमाम अण्णाभाऊ प्रेमींनी गर्दी केल्याचं चित्र दिसलं. विशेष बाब म्हणजे कोरोना संसर्गाच्या पार्श्वभूमीवर अण्णाभाऊ प्रेमींनी सर्व नियमांची काटेकोरपणे अंमलबजावणी करत युग प्रवर्तक आणि तमाम वंचितांची अस्मिता असणाऱ्या अण्णाभाऊंना पुष्पचक्र अर्पण करून मनोभावे अभिवादन केलं. अभिवादन करण्यासाठी अबाल वृद्धांसह तरुण महिला पूर्णाकृती पुतळ्याच्या ठिकाणी जमले होते. अण्णाभाऊंचं साहित्य क्षेत्रातील जे योगदान आहे त्या योगदानाचा विचार करता अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करावं अशी एकमुखी आग्रहाची मागणी यावेळी सर्व अण्णाभाऊ प्रेमींनी आज जयंतीच्या निमित्तानं केली. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील बहुतांश अण्णाभाऊ प्रेमींनी कोरोनाचा प्रादुर्भाव लक्षात घेता आपल्या घरीच अण्णाभाऊंची जयंती साजरी करून त्यांना अभिवादन केलं. सोलापुरातील मुख्य अण्णाभाऊ साठे चौक परिसरातील अण्णाभाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बार्टी संस्था, राष्ट्रीय समाज पक्ष, वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय इंदिरा काँग्रेस पक्ष, बहुजन समाज पार्टी, समता सैनिक दल, युवा भीमसेना यासह अन्य सामाजिक संस्था, राजकीय पक्ष, संघटना यांनी अण्णाभाऊंना अभिवादन केलं. सोलापूर महानगरपालिकेतील कौन्सिल हॉलमध्ये शहराच्या प्रथम नागरिक श्री कांचना यन्नम यांनी पुष्पचक्र अर्पण करून अण्णाभाऊंना अभिवादन केलं. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव मध्यवर्ती समितीचे संस्थापक उत्तम प्रकाश खंदारे, मध्यवर्ती समिती अध्यक्ष सुरेश पाटोळे, मातंग समाज अध्यक्ष युवराज पवार तसंच महादेव भोसले, रोहित खिलारे, विक्रम कसबे, अमर पवार, महापालिका सभागृह नेते श्रीनिवास करली, नगरसेविका श्रीदेवी फुलारे, स्वाती आवळे, विश्वास शिंदे आदी मान्यवरांसह अण्णाभाऊ प्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अण्णाभाऊंच्या जयंतीच्या निमित्तानं अण्णाभाऊ प्रेमींनी व्यक्त केलेल्या या भावना. आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 100वी जयंती आहे. आज मातंग समाजाच्या वतीने व मध्यवर्तीच्या वतीने आज जयंती साजरी करण्यात आली आहे. देशावर कोरोनाचं संकट आहे याची जाणीव करून आज मातंग समाजाचा एक इतिहास एक म्हणलं तर एक उप म्हणजे ज्या देशावर संकट आलेलं आहे त्या आपल्या भारतावर जे संकट आलं आहे कोरोनाचं त्या संकटाचा विचार करून आज जयंती घराघरात आणि हे सोशल डिस्टन्स पाळून आज मध्यवर्तीच्या वतीने आज जयंती साजरी करण्यात आलेली आहे. आज मध्यवर्ती अण्णाभाऊ साठे मध्यवर्ती जयंती समितीच्या वतीने आज अर्धांजली वाहिली, अभिवादन वाहिलं आणि येणाऱ्या जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये भारतरत्न अण्णाभाऊंना भारतरत्न मिळावा हे एक या आज जयंतीनिमित्त आज एक मागणी करतो आहे. आता संबंध महाराष्ट्रामधून 150 आमदारांनी आणि अनेक खासदारांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे की अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा. आज समाजाच्या वतीने व माता एकता आंदोलनाच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा आणि आज देश स्वतंत्र होऊन 70 वर्ष झाले तरीही आत्तापर्यंत विधानसभा व राज्यसभेची कुठल्याही प्रकारची
मातंग समाजाला उमेदवारी दिलेली नाही, तरी या राज्य सरकारने आणि राज्य सरकारने या मातंग समाजाचा विचार करावा आणि मातंग समाजाला विधान परिषदेचा आमदार मातंग समाजाचा करावा एवढीच विनंती करतो। आणि आज हे वर्ष साजरा करताना आपण अण्णाभाऊंनी खडतर काळात जे काम केलं, जी चळवळ उभा केली संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीसाठी, जे योगदान दिलं आणि कामगारासाठी जे वैचारिक परवणे दिली, कष्ट घेतले आणि सांगितलं की ही पृथ्वी नागाच्या खाण्यावर न उभारली नाही, उभारली ही कामगार कष्टकऱ्यांच्या रळातवर उभारली आहे। आज कामगारांचे बदललेले कायदे, कामगारांची दशा दिशा जर पाहिली तर अण्णाभाऊंच्या चळवळीचा आपण थोडा विसर पडतो की काय, आणि आपण संघटित होऊन अण्णाभाऊंसाठी जे कार्य केलं त्यासाठी संघटन करत आपण हक्क मागण्यासाठी कमी पडतो की काय अशी शंका येते। तसंच अण्णाभाऊंनी सांगितलंय जग बदल घालून घाव मला सांगून गेले भीमराव, या वाक्याचा गरिबीत अर्थ आपण लक्षात घेतला पाहिजे। आणि अण्णाभाऊंनी पोवाडे, साहित्य, लावणी, कादंबऱ्या यातून जे प्रबोधन केलं, समाज संघटित केला आणि त्यावेळी हिंमत दाखवली, स्वातंत्र्य झाल्यानंतर सुद्धा 16 ऑगस्टला दुसऱ्या दिवशी ही आझादी झुटी आहे, देश की जनता भूकी आहे अशी हिंमत दाखवली, अशा हिमतीचा एक विचारवंत आणि अण्णाभाऊ साठेंच्या वैचारिक मांडणीतून आणि बाबासाहेबांनी जो वैचारिक संघर्ष केला त्या दोघांचा आपण वैचारिक संघर्ष वाचला पाहिजे, अनुभवला पाहिजे, आचरणात आणला पाहिजे। आणि कष्टकरी, कामगार, सर्व जनता, सर्व बहुजन वर्ग जोपर्यंत आपण संघटित होऊन एकत्र येत नाही आणि हक्कासाठी भांडत नाही तोपर्यंत आपल्याला घटनेचे लाभ मिळणार नाही आणि बहुजनाला, स्वाभिमानाला जगण्याची संधी कमी होईल। त्यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे, तसं वागलं पाहिजे ही काळाची गरज आहे असं मला वाटतं। केंद्राने द्यावा अशी आमची विनंती आहे। लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मशताब्दी सोहळ्याचा हा आजचा समारोप शांत सोहळा आहे। महाराष्ट्रातल्या आणि मराठी जनांना ही खोटी जरा थोडी शोकांतिकता पण आहे की एवढं महत्त्वाचं वर्ष होतं अण्णाभाऊंच्या की ज्यांनी महाराष्ट्राला साहित्य आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये जागृत केलं आणि त्यांना अण्णांचा उत्सव हा मोठ्या दिलखुलासपणे लोकसमूहामध्ये जाऊन साजरा करता येत नाही, पण तरीसुद्धा वेगवेगळ्या माध्यमातून, ऑनलाईनच्या माध्यमातून वेगवेगळी मंथनं, म्हणजे व्याख्यानं असतील, परिसंवाद असतील, अशा वेगवेगळ्या माध्यमातून अण्णाभाऊंचा उत्सव महाराष्ट्रातल्या तमाम लोकांनी ज्या ज्या पद्धतीने साजरा करता येईल तो साजरा केला आहे आणि अण्णाभाऊंचे विचार लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे। एक काळ असा होता की साहित्य क्षेत्रामध्ये साहित्य हे ज्याला आपण चार भिंतीच्या आतलं किंवा जे साहित्य हे पोट भरलेल्या लोकांच्यासाठीचं व्यक्त होत होतं, अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये महिलेला नेतृत्व, महिला नायिका बनली, गावातल्या गावगाड्यातला अत्यंत सामान्यातला सामान्य माणूस नायिका बनला आणि त्याच्यामुळं लोकांनाही लिहितं, लोकांना बोलतं करण्याचं जे काम आहे ते अण्णाभाऊंच्या साहित्यानं मोठ्या प्रमाणात केलेलं आहे। जो जो अण्णाभाऊंचं साहित्य वाचतो तो आपल्या परीनं आपलं व्यक्तिमत्व, आपलं अभिव्यक्त होणं अधिक सकसपणे प्रयत्न करतो। म्हणून अण्णाभाऊंच्या साहित्य क्षेत्रातील, अण्णाभाऊंच्या राजकीय क्षेत्रातील, अण्णाभाऊंचं शाहिरी हे जे काही सगळं त्यांनी निर्माण करून ठेवलेलं आहे ते महाराष्ट्रातल्या मराठी जनांसाठी नव्हे तर जगभरात त्यांचं साहित्य पोचलं, सामान्य लोकांना आपल्या जीवनामध्ये बदल घडवून आणण्यासाठी अण्णाभाऊंचं जगणं, अण्णाभाऊंचं कर्तृत्व अत्यंत महत्त्वाचं आहे। आज जयंती सोहळ्यानिमित्तानं मी त्यांना अभिवादन करतो आणि माझं मनोगत थांबतो, धन्यवाद। आज साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची 100वी जयंती आहे। त्या जयंतीनिमित्त भीमार्मी सोलापूर आणि बॉबी ग्रुप मित्रपरिवार यांच्याकडून प्रथमतः सर्व भारतीय भारतवासियांना हार्दिक शुभेच्छा आणि अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन।
अण्णाभाऊंनी जे समाजासाठी केलं आहे, जे बहुजन समाजासाठी त्यांच्या लेखणीतून त्यांनी जे काम केलं आहे आणि समाजाला जी प्रेरणा देण्याचं काम त्यांचं जे आहे ते अउल्लेखनीय आहे. या कामामध्ये आपल्या भारतातली महाराष्ट्रातली तळागाळातली पहिली व्यक्ती असेल जे रशियामध्ये जाऊन आपल्या शिवाजी महाराज यांचा पोवाडा त्यांनी रशियाला गाऊन दाखवला आणि त्या पोवाड्यामध्ये सबंध जगाला शिवाजी महाराज कोण होते या राजाबद्दल माहिती देण्याचे काम अण्णाभाऊ साठे यांनी केलं. अण्णाभाऊ साठे यांनी पूर्ण आयुष्य त्यांचं कामगारांना कसा न्याय मिळेल यासाठी ते दिवस रात्र झटत आले. अगदी हलाकीच्या परिस्थितीत असतानाही अण्णाभाऊंनी समाजाविषयी असलेली एकनिष्ठता, समाज हिताचे मूल्य आणि समाज कसा असला पाहिजे, समाजातली लोक कसे जगले पाहिजेत याचं जे नियोजन आणि जे काम होतं त्या कामाला कुठल्याही बाबतीची तोड करता येणार नाही, तुलना करता येणार नाही असं अण्णांचं काम या समाजासाठी होतं. अण्णांनी सरकाराविरुद्ध जाहीरबंड करून ये सरकार झूठी है, ये देश की जनता भूखी है, ये सरकार झूठी है असं जाहीरपणे सरकारांना बंड करून कामगारांच्या बाजूने उभे राहणारे अण्णा होते. अण्णांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समाजासाठी किती प्रेरक आहेत आणि उन्नतीचा मार्ग त्यांनी कशा पद्धतीनं आपल्याला दाखवून दिलेला आहे हे सबंध बहुजन समाजाला सांगणारे अण्णा होते. अण्णा यांचं काम एका दिवसात एका तासात कधीही सांगता येणार नाही. ज्यांनी कधी शाळेला गेले नाहीत, शाळेमध्ये जातीभेदाचे शिक्षण हे शाळेतून मिळते अशा शिक्षणाला अण्णाभाऊंनी पाठ फिरवून स्वतःच्या बुद्धीच्या जोरावरती त्यांनी लिहायला वाचायला शिकून आज त्याच लेखणीतून आपल्याला लोकनाट्य उभं राहिलेलं देखील बघायला मिळतं. जिथं तमाशावरती बंदी आहे असं सरकारने सांगून त्या कलावंताची उपासमार केली, तिथं लोकनाट्य हे असं सांगून त्याच कलावंतांना पुनर त्यांचं पोट भरण्यासाठी उपजीविका उपलब्ध करून देणारे अण्णाभाऊ साठे आहे. आज तमाशा हा तमाशा नसून ते लोकनाट्य आहे आणि ते कलावंतही समाज प्रबोधनाचं आणि आपल्या मनोरंजनाचं काम करत आहेत हे सांगणारे अण्णाभाऊ साठे होते. अशा अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे आणि ही जयंती सबंध बहुजन समाजाला एक नवं जीवन आहे. जयंतीलाच अण्णाभाऊ साठे आठवणीत यावेत असं काही भाग नाही. अण्णाभाऊ साठे आम्हाला रोज क्षणाक्षणाला आठवतात आणि त्यांचा आदर्श आहे म्हणून आज तळागाळातला व्यक्ती देखील चळवळीच्या गोष्टी करतो, चळवळीत सक्रियपणे काम करतो आणि आपल्या हक्क अन्यायाविरुद्ध हक्कासाठी लढतो आणि अन्यायाविरुद्ध बंड करतो असा समाज अण्णांनी तयार केला आहे. अण्णांची ही शिकवण आपल्या सगळ्यांसाठी खूप प्रेरणादायी आहे. अशा अण्णांना भीम आर्मी आणि बॉबी ग्रुप मित्र परिवारातर्फे विनम्र अभिवादन. जय भीम, जय भीम आर्मी. आज एक संपूर्ण जगविख्यात साहित्यिक लोकशाही प्रबोधनकार साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा जन्मशताब्दी सोहळा आज 1 ऑगस्ट 2020 रोजी संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये, जगामध्ये, जगाच्या महासत्तेमध्ये संपन्न होत आहे. परंतु आपल्याला माहीतच आहे की कोरोनासारख्या संसर्गजन्य रोगामुळे जग, देश, राज्य, आपला जिल्हा, आपलं शहर पीडित आहे आणि म्हणूनच त्या ठिकाणी जमावबंदी आहे, लॉकडाऊन आहे, संचारबंदी आहे. या सगळ्या गोष्टीचं नियमांचं पालन करून संपर्क हा संसर्ग हे करोनाचं लागणीचं सूत्र असल्यामुळं संपर्कापासून अलिप्त करून आपण या ठिकाणी कुठलाही सार्वजनिक कार्यक्रम नाही, कुठलीही मिरवणूक नाही, कुठलाही जयंती उत्सव नाही. परंतु आजपासून या जयंती महोत्सवाला सुरुवात झालेली आहे.
एक मे महाराष्ट्र दिन आहे, साहित्यरत्न अण्णाभाऊ कामगार होते, संयुक्त महाराष्ट्र सेवा अण्णाभाऊंनी यशस्वी केली आणि त्या अण्णाभाऊंचा या दिनाचं औचित्य साधून एक वेगळं असून आपण अधिकृत कार्यक्रम या सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये जयंती महोत्सवाचं सुरुवात करीत आहोत. मग एक मे ते 18 जुलै पुण्यतिथी, 1 ऑगस्टला पुन्हा महाजयंती आणि 8 ऑगस्ट 2021ला भव्य महामिरवणूक आणि परत 31 ऑगस्ट 2021ला अण्णाभाऊची जन्मभूमी कर्मभूमी असलेल्या वाटेगाव इथे महासंकल्प मेळा समाजाचा घेऊन या जयंती महोत्सवाची सांगता होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील कामगार चळवळीला योग्य दिशा देणारे, समाजाला योग्य संदेश देणारे, जग बदल घालूनी घाव सांगून गेले माझं भीमराव असा सूचक संदेश समाजाला देणारे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आज यांची जयंती. जयंतीनिमित्त संपूर्ण सम्राट मौर्य सेनेच्या वतीने, समस्त धनगर समाजाच्या वतीने आज आम्ही अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराला आज आम्ही अभिवादन करत आहोत. अण्णाभाऊ साठेंनी जे विचार दिलेले आहेत ते विचार महाराष्ट्रातील कामगार आणि मालकांना जोडून देणारे विचार आहेत आणि तेच विचार महाराष्ट्राला तारतील. जय अण्णाभाऊ, जय माता. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 1 ऑगस्ट जन्मशताब्दीच्या निमित्ताने आज मध्यवर्ती समितीच्या वतीने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीस अभिवादन करण्यात आलं. या आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व समाजबांधवांना विनंती करतो की जगातील कोरोना या महामारीच्या प्रादुर्भावामुळे जे जगामध्ये, देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये कोरोनामुळे जे सर्वसामान्य लोक त्रस्त आहेत, या शासनाच्या सर्व नियमाचं पालन करून आज अण्णाभाऊंची जयंती मनामनात घराघरात अशी संकल्पना मध्यवर्ती समितीच्या वतीने मांडलेली असताना या संकल्पनेसाठी सर्व समाजबांधवांनी सहकार्य करावं आणि अण्णाभाऊंची जयंती घराघरात आणि मनामनात साजरी करण्याचं मी मध्यवर्ती समितीच्या वतीने सर्व समाजबांधवांना आवाहन करतो आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने त्यांना विनम्र अभिवादन. दर्शको नमस्कार. आज 1 ऑगस्टच्या निमित्त साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती असते आपण आज आहोत अण्णाभाऊ साठे चौकात अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ. मातंग समाज येथे अभिवादनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतो, परंतु यंदा कोरोनाचं सावट आल्यामुळे काही तुरळक प्रमाणात मातंग समाजातील लोक येऊन अभिवादन करत आहेत. पोलिसांचा चोख बंदोबस्त या चौकामध्ये आहे. सकाळपासून इतर मातंग समाजाच्या वतीने विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात, परंतु यंदा कोरोनाचं सावट आल्यामुळे जयंती उत्सव अगदी साध्यापणाने सुरक्षित अंतर ठेवून केला जातो आहे. मी रवी डोगरे.